मित्रांनो, माझं नाव आशिष आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे बॅकग्राऊंड ब्लर कसं करायचं. तर सध्या तुम्ही पाहू शकतात. तर हा कोणता पण एडिटेड व्हिडिओ नाही. जर एडिटेड व्हिडिओज असता तर मी तुम्हाला लगेच कळालं असतं. आणि आज मी ही ट्रिक सांगणार आहे ती ऑलरेडी तुमच्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये आहेच. तर मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये फक्त तुम्हाला तेवढे फीचर्स टर्न ऑन करून घ्यायचे आणि तेवढे चेंजेस करून घ्यायचे. ठीक आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा खूप सारे जण कॅमेराज घेतात, खूप महागडे कॅमेराज घेतात फक्त बॅकग्राऊंड ब्लर करण्यासाठी. तर इथून पुढं स्मार्टफोनच इतके ॲडव्हान्स झालेले आहे की इथून पुढं तुम्हाला कॅमेऱ्याची पण गरज नाही पडणार. तर माझ्याकडे रेडमीचा मोबाईल आहे. रेडमीच्या मोबाईलमधून मी मागं बॅकग्राऊंड ब्लर केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. तर माझा हात जसा मागं जाईल तर ब्लर झालेला दिसन. तर ही झाली प्रोसेस. दाखवलं आहे तुम्हाला, लाईव्ह प्रूफ आहे की कोणता पण प्री इन्स्टॉल ॲप, म्हणजे मी कोणता पण ॲप इन्स्टॉल नाही केलेला आहे की बॅकग्राऊंड ब्लर करण्यासाठी. तर ठीक आहे. तर वळूया आपल्या मोबाईलकडं. आणि मोबाईलमध्ये मी सांगतो की आपल्या मोबाईलच्या कॅमेरामध्येच एक फीचर आहे. त्या फीचरमधून तुम्ही कसं काय ब्लर करू शकतात बॅकग्राऊंड. तुमचा जर रेडमीचा फोन असेल तर भारीच, किंवा अदर ब्रँडचा, ओप्पोचा असेल, विवोचा, त्याच्यामध्ये सुद्धा ते फीचर्स असतात. तर चला वळूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या कॅमेराचं ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर प्रोवरती क्लिक करायचं. प्रोवरती क्लिक केल्यानंतर म्हणजे जे लेन्स राहतं, फोकस लेंथ, तर फोकस लेंथला ॲडजस्ट करून घ्यायचं. जसं मी ॲडजस्ट केलेलं आहे तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकतात. मला अशी फोकस लेंथ परफेक्ट वाटली, त्याच्यामुळे मी आता फोकस लेंथ एकदम ॲडजस्ट करून घेतलेली आहे. ठीक आहे. तर पाहू शकता इथं तुम्ही ॲडजस्ट करायची फोकस लेंथ, आणि काहीच नाही, फक्त फोकस लेंथ ॲडजस्ट केली का झालं. तर व्हिडिओला लाईक करा जर तुम्हाला आवडलाच तर, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही ट्रिक आवडली असेल तर, एकदम शॉर्ट ट्रिक होती, तर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, आणि त्यासोबत बेल आयकॉनला पण ऑन ठेवा. मी असेच मराठीमधून व्हिडिओ आणत असतो. जय हिंद.